भाषा हे मुळातच अभिमान बाळगण्याची पण राजकारण न करण्याची गोष्ट आहे. त्याचं कारण आहे, भाषेची जर अगदी सरळ साधी व्याख्या जर तुम्ही करायला गेलात, इट इज अ मीन्स ऑफ कम्युनिकेशन. एक संवादाचं ते एक साधन आहे असं मी समजतो. आणि अगदी मी तुम्हाला आधीच म्हटलं की इतिहासापासून अनेक उदाहरण आहेत. अगदी आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचंच उदाहरण जर घेतलं तुम्ही, तर ते बहुभाषिक होते. अनेक भाषा त्यांना ज्ञात होत्या. अगदी लहानपणापासून त्याचं त्यांनी प्रात्यक्षिकरित्या त्या ठिकाणी माहिती करून घेतली. अनेक भाषा ते बोलत होते. मग जर एखादी व्यक्ती म्हणून त्यांना जर एवढ्या भाषा येतात बोलता, तर तिथे गेल्यानंतर, त्या समाजामध्ये गेल्यानंतर तिथे वैचारिक देवाणघेवाण असेल, तर त्या वैचारिक देवाणघेवाणीला कुठेही अडसर येऊ नये म्हणून भाषेकडे पाहिलं जावं असं माझं मत आहे. मग ती भाषा कोणती आहे हे या ठिकाणी महत्वाचं नाही आहे.